झाली. नंतर मी बघितलं जेव्हा सेटअप झाला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा, तर सिव्हिल हॉस्पिटलची गरिबांची व्यवस्था आहे ती उचलून तुम्ही जर मेडिकल कॉलेजच्या व्यवस्थेच्या घशात घालणार असाल तर तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलही बिघडवलं आणि मेडिकल हॉस्पिटलही बिघडवलं. आजची जी मेडिकल कॉलेजची जी अवस्था आहे, मी सभागृहातही बोललेलो आहे की आपण काय कंपाऊंडर याच्यातून निर्माण करणार आहोत का? डॉक्टर कसे निर्माण होतील? डॉक्टर निर्माण करायला तुम्हाला जो दर्जा लागतो, जे क्लास लागतो, तसे स्टुडंट बाहेर पडले तर तसे उद्याचे क्लिनिक आणि हॉस्पिटल बाहेर पडतील, तसे डॉक्टर बाहेर पडतील. तुम्ही जाऊन बघा काय अवस्थेमध्ये आहे. त्यानंतर हसन मुश्रीफ साहेब सभागृहात बोलले आणि त्यानंतर 2 वेळा आम्हाला इकडे मीटिंगला अधिकारी पाठवले. 2 वेळा आम्ही मेडिकल कॉलेजच्या ह्याच्यामध्ये बसलो, प्रिमायसेसमध्ये बसलो, ती मीटिंग घेतली, नवीन अधिकारी नेमले, डीन नवीन नेमले आणि एक व्यवस्था सुरू झाली जी एकदमच ठप्प पडली होती. म्हणजे कॅन्टीनची पण साधी व्यवस्था नाही. तुम्हाला मी मोठी गोष्ट सांगत नाही, तुम्ही तपासून घ्या. म्हणजे काही स्टुडंट जे बिचारे खरोखर म्हणजे त्यांना शिकायची इच्छा आहे, त्यांना मग आम्ही आमच्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये फ्री ऑफ कॉस्ट शिकवायला लागलो काही क्लासेस. मी जाणीवपूर्वक म्हणतो आहे, ऑन कॅमेरा म्हणतो आहे, आम्ही ते करतो आहे, करणार, आपल्या जिल्ह्यातलं ही व्यवस्था बिघडू नये म्हणून. पण जर तुमच्याकडे व्यवस्था नव्हती त्या काळात, मग तुम्ही काय एवढं सगळं डोक्यावर घेतलं? माझा विषय तो होता. आता घेतला आहे ना, ठीक आहे, टीका करण्याच्या पलीकडे गेलं पाहिजे. आज 11 लाख फुटाचं बांधकाम तिकडे जे आपण चालू केलेलं आहे, त्याचं कम्प्लिशन झालं पाहिजे. अजूनपर्यंत ती आता चालू आहे, काम चालू आहे, त्याच्यावरती निधी अलॉट झालेला आहे, काम एकाएक चालू आहे सगळं. पण हे लवकर झालं पाहिजे. त्या आता बघा, कोविडच्या काळानंतर जी मुलं ॲडमिशन घेतात त्यांचं काय भविष्य? कोविडच्या काळामध्ये जे स्टुडंट होते त्यांचं काय भविष्य आहे? त्यांना कमीच लेखलं जाणार. आमचा प्रयत्न असा आहे की त्यांना आत्ता तरी शिक्षण दर्जेदार दिलं. त्यांना कॅन्टीनची व्यवस्था नव्हती, त्यांना राहण्याची व्यवस्था नव्हती. ते बिचारे इकडे तिकडे रेंटवर घरं घेऊन, आता तुम्हाला माहिती आहे रेंटवर ओरसमध्ये किती घरं मिळणार आहेत. मला कुठेतरी वाटलं की नाही, ही व्यवस्था मुलांसाठी बरोबर नाही. म्हणून मी तो अंगावर घेतला विषय की ही व्यवस्था आपण सुधारणार, काही करून आपण सुधारणार. आणि मला या गोष्टीचा आनंद होतो आहे सांगताना की आता सुरुवात चांगली झालेली आहे. तुम्हाला एक इमारत जी आता नवीन तयार झाली, तिकडे आता व्यवस्था चांगली करायचा प्रयत्न केलेला आहे. 4-5 क्लासरूम, 4-5 लॅबोरेटरी आणि ते सगळ्या गोष्टी तिकडे आता होत आहेत, झाल्या आहेत, चालू झाल्या आहेत. पण ते कम्प्लिशन होईपर्यंत मला समाधान वाटणार नाही. पण तो विषय अंगावर घेतल्याशिवाय होणार नव्हता, म्हणून मी तो अंगावर घेतला.